मी प्राजक्ता पोळ, ठाणे कुणाचं या आपल्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत। ठाणे शहरामध्ये आपण अनेक समस्या जाणून घेतल्या। आज आपण ठाण्यातल्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये आलेलो आहोत, जो प्रभाग जिथे ठाणे शहराचा विकास झाला, पण प्रत्यक्षात मानपाडा, आझाद नगर आणि मनोरमा नगर याचा विकास इतपत झालेला दिसत नाहीये। आरोग्याचे प्रश्न इथे उद्भवतात, त्याचबरोबर इकडचे अनधिकृत बांधकाम असेल, मलनिसरणाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न या भागात आजही दिसतात। पण इथे सेनेकडून जे आहेत, या प्रभागात 3 नगरसेवक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचं इथे प्रस्थ आहे, पण प्रत्यक्षात विकास झाला की नाही हे आपण जाणून घेणार आहोत। सुरुवात करूया सेनेकडून। मीनाक्षी शिंदे आपल्या बरोबर आहेत, तुम्ही नगरसेविका आहात, काय एकंदरीतच सांगाल, या भागाचा विकास झालाय झालेला नाही आहे, म्हणजे एकंदरीत ज्या बेसिक सोयीसुविधा आहेत त्या झालेल्या नाही आहेत असं लोकांचं म्हणणं? खरं तर आज मला आपल्या माध्यमातून कळतं की विकास झाला नाही म्हणून हा आपण सांगतायत, पण मी ह्या प्रभागाचं गेली 10 वर्ष नेतृत्व करते, तर मलनिसरणाचा जो प्रश्न आहे, आपण सगळीकडे मलनिसरणच्या लाईन टाकून घेतलेल्या आहेत, गावातले बेसिक्स नीड्स जसं तुम्ही बोलताय की वॉटर मीटर गटर, तर त्याप्रमाणे आपल्याला पाण्याची जी सुविधा आहे मानपाड्यामध्ये, कोणीही सांगू दे, इथे आता लोकल जनरल पब्लिक उभी आहे तर ही तुम्हाला सांगेल की आपल्या इथे पाण्याची समस्या आहे का। जे रस्ते आहेत ते आता आपण पूर्ण RCC काँक्रिटीकरण करायला घेतलेले आहेत गावातले, आणि ज्या मूलभूत सुविधा लागतात नागरिकांना, जे LED लाईट्स असतील, गावातल्या ज्या सुखी सुविधा आहेत, आपण जे आता मी बघितलं की लेडीज जिम, आपण महापालिकेच्या ह्या 34 वर्षाच्या कारकिर्दीत पहिलीच ठाणे महापालिकेची लेडीज जिम ही मानपाड्यामध्ये विकसित केली आहे आपण, त्याचप्रमाणे जेंट्स जिम पण आपण विकसित केलेली आहे। मानपाड्यामध्ये आजपर्यंत कोणीही असं सांगू शकलेलं नाही की इथे ह्या कामं झालेली नाही। तुम्ही आता हा प्रभाग जो कनेक्ट झालेला आहे, तर ह्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे नगरसेवक आहेत, शिवसेनेचे नगरसेवक आहेत, काँग्रेसचे नगरसेवक आहेत, पण कम्पॅरिटिव तुम्ही जर चेक कराल तर शिवसेनेच्या नगरसेवकांची जी कामं आहेत ती काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पेक्षा खूप प्रमाणे जास्ती आहेत, असं मी ठामपणे सांगू शकते तुम्हाला। नक्कीच, आपण जसा यांनी दावा केला तो आपण लगेच राष्ट्रवादी काँग्रेसला याचा विचारूया की काय सांगाल की ज्या पद्धतीने त्यांनी दावा केला की शिवसेनेच्या नगरसेवकांची कामं जी आहेत ती जास्त झालेली आहेत आणि राष्ट्रवादीने ती तितकीशी केलेली नाहीत, कारण इथे दोघांची सत्ता आहे या प्रभागात। नाही नाही, आता मगाशी ताईंनी सांगितलं की आम्ही शिवसेनेच्या लोकांनी जास्त कामं त्या ठिकाणी केले, कुठलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या कामासंदर्भात त्यांनी आम्हाला दाखवावं की राष्ट्रवादी काँग्रेसने ज्यावेळेस मी ज्यावेळेस निवडून आलो मनोहर नगरमध्ये, आणि निवडून आल्यानंतर जी आम्ही कामं केलेली आहे, काँक्रीट रस्ते त्या ठिकाणी बनवलेले आहेत, चांगल्या खुल्ली ओपन जिम त्या ठिकाणी दिलेले आहेत, महिलांना महिला उद्योगासाठी त्या ठिकाणी केंद्र त्या ठिकाणी बनवून दिलेले आहेत, व्यायामशाळा त्या ठिकाणी बनवून दिलेले आहेत, महिलांची जिम ही ढोकालीला त्या ठिकाणी आम्ही चालू केलेली आहे, महानगरपालिकेमध्ये चालू सेपरेट त्या ठिकाणी चालू करायची गरज त्या ठिकाणी नाही, आणि जी कामं आम्ही केलेली आहेत ती आम्ही कामं लोकांना दाखवलेली आहेत की आम्ही कामं करून दाखवलेली आहेत, आम्ही फक्त शोबाजी त्या ठिकाणी करत नाही, बिलकुल शोबाजी करत नाही। तुम्हाला काय सांगायचंय मानपाड्याच्या विभागामध्ये? मला एवढंच सांगायचं आहे की मानपाड्यातल्या लोकांच्या माझ्याबरोबर ते हे कॅमेरेमॅन असतील किंवा माझ्याकडे हे फोटो आहेत, तुम्ही संडासाची अवस्था तुम्ही बघू शकता की आज काय अवस्था आहे, तिथे कशी लोकं बसू शकतात ना, हे तुम्ही मला तुम्ही स्वतःहून जावा त्या एरियामध्ये, कशी घाण पडलेली आहे ती बघा आमच्या एरियामध्ये। दुसरी अशी गोष्ट आहे की एक वाचनालय आहे, हे वाचनालय बघा आमच्याकडे किती सुंदर आहे मानपाड्या विभागामध्ये, आणि त्या वाचनालयामध्ये आरोग्य केंद्रामध्ये मी मागे विषय काढला होता, आपल्याकडे एक आरोग्य केंद्र आहे ते मानपाड्यासाठी नाही सांगतात कारण मानपाड्यात आहे, कारण ते दुसऱ्या विभागासाठी आहे। मला आजपर्यंत आश्चर्य वाटतंय, जे मानपाड्यासाठी रिबिन कापली गेली तिथे 7 डिलिव्हरी वार्ड चालू करणार होते महिलांसाठी, ते डिलिव्हरी वार्ड तर झालेच नाही, त्या 7 खाटा गुंडाळून ठेवलेल्या आहेत आणि नंतर आता तिथे एक मलेरियाचा वार्ड बसवून ठेवला आहे आणि तिथं ती सुविधा होत नाही, कारण हे आजूबाजूचे मेट्रो आणि हे जे हॉस्पिटल आहेत ना बऱ्यापैकी चालायला पाहिजेत त्याच्यासाठी हे सगळं झालेलं आहे। त्याच्यानंतर रस्त्याची दुरवस्था तुम्ही आजही बघू शकता, मी व्हिडिओ शूटिंग दाखवलेली आहे, जेव्हा हे मध्ये रिलायन्स आणि यांची जी कामं झाली त्याचे सगळे फुटलेले रस्ते आणि ते आजही लोकांपर्यंत ऍक्सिडेंट होऊन भांडणं होत आहेत। समस्या तुम्ही बघितलं, एंट्री मारली मानपाड्यामध्ये का तुम्हाला? दररोज काल मारामाऱ्या झालेल्या आहेत, तिथल्या लोकांनी सांगावं, तिथे शिवसेना तयार होते, तिथे राष्ट्रवादी तयार होते, अरे पण समस्या का नाही सोडवत की ते रस्ता माणसांना जाणल्या येण्यासाठी राहायला पाहिजे? कुठल्याही परिस्थितीमध्ये परिस्थिती अशी झालेली आहे की मानपाड्यातला आलेला माणूस कधीच आतमध्ये व्यवस्थित येऊ शकत नाही, त्याच्यानंतर झालेल्या परिस्थितीनंतर असं झालेलं आहे की परिस्थितीनंतर असं सांगायचं आहे की जर मानपाड्यामध्ये झाली परिस्थिती, मानपाड्यामध्ये झालेल्या ज्या समस्या आहेत, मानपाड्यामध्ये एंट्री मारली का, त्याच्यानंतर एक शाळेचं आरक्षण होतं, मला बोलून द्या, शाळेचं आरक्षण होतं,
शाळेच्या आरक्षणामध्ये तिथं शाळेचं मैदान आहे, ते मैदान त्या बिल्डरनी कव्हर केलं, शाळेचं मैदानच राहिलेलं नाहीये। नक्कीच मैदान राहिलेली नाहीये। राष्ट्रवादी काँग्रेस हे आरोप करताना आपल्याला बघायला मिळतात, एकीकडे सेना आक्रमक झालेली आहे, भाजपला शिवसेनेला पुन्हा काय ज्यांनी आरोप केलेले आहेत ते खोडून काढतात का मला बघायला। मला एक सांगायचं आहे की राष्ट्रवादीच्या आता ज्या प्रवक्त्यांनी सांगितलं की इथे शौचालयाची दुरावस्था आहे आणि ज्या वाचनालयाची यांनी इथे पत्रव्यवहार किंवा जे कागदपत्र सादर केले आहेत तर त्यांना मी सांगू इच्छिते की तुमचे जे काँग्रेसचे नगरसेवक आहेत जयनाथ पुर्णेकर त्यांच्या वॉर्डातले शौचालयाचे फोटो दाखवत आहेत, ते माझ्या प्रभागातले दाखवत नाही आहेत, तर त्यांनी सरळ प्रूफ करावं, हा प्रूफ करावं की कुठले शौचालय आहे म्हणून। काँग्रेसच्या नगरसेवकाच्या विभागातले काँग्रेसला आपण विचारूया, मला सांगा की काय सांगाल तुम्ही ज्या पद्धतीने फोटो दाखवले त्यामध्ये काँग्रेसच्या नगरसेवकाचं सांगितलं जातं? नाही नाही, काँग्रेसच्या नगरसेवकाच्या प्रभागामधून हा खूप चांगलं काम झालेलं आहे आणि हे फोटो जे आहे पेस्टिसाइड कंपाऊंडच्या इकडचे आहे, शिवाजीनगर भागामधले आहे, दरवाजे नाही आहे, अस्वच्छता आहे, तिथे सर्व ड्रेनेज लाईनचा त्रास आहे, नागरिक सगळे भयभीत आहेत। इकडच्या नगरसेविकांना आपण विचारूया जसं यांनी आरोप केलेला आहे त्याबद्दल काय सांगा? त्यांनी मानपाड्यात सांगितलेलं आहे की आम्ही पाणी देतो, पण 2002 आणि 2006 पर्यंत टाक्या कोणी बांधल्या काँग्रेसवाल्यांनी? कालावधीमध्ये आम्ही स्मशान भूमी केली, परत तुम्हाला मी सांगते मानपाड्याचं आरोग्य केंद्र बनवलं, रुलवालच्या 2 टाक्या बनवल्या, मानपाड्याची 1 टाकी बनवली आणि आझादनगर सगळ्या प्रभागाला पाण्याची सोय आम्ही केली काँग्रेसवाल्यांनी। भाजपकडून आपण बघूया, आता अद्याप तरी युती झालेली नाहीये सेना भाजपची, स्थानिक पद्धतीने युती झालेली नाहीये, पण तुम्ही प्रामाणिकपणे सांगा की सेनेची आणि त्यांची कामं झाली? देशामध्ये नरेंद्र मोदींचं सगळं चांगलं आहे, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस चांगलं काम करतात, तर आम्ही ठाण्यामध्ये जर आमच्याकडे सत्ता असलं आम्ही सर्व गोष्टी करून दाखवू आणि आता पण भारतात तर त्याने आता पण काही केलं आताही आपण दाखवू शकतो। विचारायचं आहे सत्ता यांची असतानी, नगरसेवक यांची असतानी जर गेले 4 वर्ष काम होत नसतील, लागच्या वर्षाला कामं का होतात? लागच्या वर्षाला कामं का होतात? गेले 4 वर्ष हे मलाय खातात। एकत्रित सत्ता असली तरी पण यांचे नगरसेवक जास्त असतानी, राष्ट्रवादीच्या बरोबर यांचं समेट झालं असेल आणि त्याच्यामुळे यांची स्थानिक लेवलला कामं होत नाही, आधे बाजूचा संडास पहा तुम्ही। सत्ता असून भाजपच्या सर्व नेत्यांना दावलं जातं, दाबलं जातं, शिवसेनेचा हा दादागिरी भरपूर दिवसापासून चाललेले, कामं होऊ दिली जात नाही। अजूनही इथे काही पक्ष आहेत आपण त्यांचंही जाणून घेणार आहोत, मनसेचे सुद्धा इथे लोक आहेत, आरपीआयचे सुद्धा इथे लोक आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार। सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी नाही येत, आम्ही प्रश्न विचारायचे कुणाला? आज आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी नाही, आम्ही कोणाला प्रश्न विचारायचे? आज आमच्या इथे शौचालय अक्षरशः शौचालयांची दयनीय अवस्था झालेली आहे, तो बस स्थानक 150 मीटर अंतरावरती लोकांना बस पकडावी जावं लागते, वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा आज बस लागत नाही तिथं। आज त्या बस स्थानकावरती अतिक्रमण झाले याच्या संदर्भात कुणी काय बोलत नाही, आज शौचालयांची अवस्था बघा। काँग्रेसची शिवसेना भाजपचा सत्ता आहे इथं आणि तेच लोक एकमेकावर आरोप करतायत, नागरी सुविधा पासून पूर्ण प्रभाग वंचित आहे। आमची सत्ता
नसताना सुद्धा आम्ही काम करतोय. मुलांसाठी खेळायचं गार्डन नाही. मीनाक्षी शिंदे ताईंनी मानपाड्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी गार्डन केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगलं काम केलेलं आहे. जयनाथ पूर्णेकरनी मानपाड्यामध्ये गणेश नगरचा विकास काही केला नाही. 20 वर्ष गणेश नगरचा प्रगती झाली नाहीये. ताईंनी खूप प्रगती केलेली आहे. गणेश नगर मध्ये बाथरूमला ऐकलं की इथे कुठली प्रगती झालेली नाही. फक्त इथे स्थानिक जे आहे ते राजकारण केलं जात आहे आणि हेच राजकारण इकडचा विकासाचा जो आहे तो अडथळा ठरतोय असं एकंदरीत इकडच्या ज्या प्रतिक्रियावरून आपल्याला दिसतंय. इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा आयपीएल लोकमत. ब्रेक नंतर ठाणे कुणाचा या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ज्या पद्धतीने आपण बघितलं की राजकीय पक्ष एकमेकांशी भांडण करतात इथे राजकारण जे आहे हे राजकारण इकडच्या विकासाचा अडथळा ठरतंय आपण बघितलं. पण सामान्य माणसांना काय वाटतं हे आता आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा काय तुमच्या समस्या आहेत ज्या इथे पूर्ण झाल्यात का जसं इकडच्या सत्ताधाऱ्यांनी सांगितलं. हे आम्हाला टॅक्स म्हणजे जमिनीचा कर आलेला आहे. आता जमिनीचा कर 36,500 रुपये आलेला आहे. मग हर वर्ष आम्ही टॅक्स भरतो. तो कसला टॅक्स असतो? मग ज्या टायमाला मी रूम घेतलेल्या तेव्हा काय वरती फक्त घरं बांधण्यासाठी घेतलेल्या जमिनीचा पैसे दिलेलेच नाही आम्ही. 36,500 रुपये आले आता. मग आता भरायचे की काय करायचे? तुम्हाला काय वाटतं अजून इकडच्या तुम्हाला बेसिक सोयी सुविधा मिळतात का? जसं यांनी आरोप केला की इकडचे टॉयलेट्स असतील किंवा इतर गोष्टी असतील या सगळ्या इथल्या गोष्टी ज्या आहेत त्या इथे तुम्हाला मिळतात. आहेत ना आपल्या प्रभागामध्ये टॉयलेट वगैरे आहेत पण तरी पण बसस्टॉप सारख्या अशा ठिकाणी तिकडे मुतारी वगैरे व्यवस्थितपणे पाहिजे. आणि आपल्या या प्रभागामध्ये एवढे अनाधिकृत मोबाईल टॉवर्स आहेत ते आपल्या समोरच दिसत आहेत. ह्याच्यावरती पण तुम्ही थोडं लक्ष घातलं पाहिजे. आणि सगळे अनाधिकृत बांधकाम चालू आहे तिकडे. इधर रेडिएशन फैलता है. रेडिएशन पूरा हर जगह इधर रेडिएशन कितना देखे है. क्या हम लोग को नुकसान नहीं करता? ये अपने पैसे के लिए सब लोग इधर से उधर धक्का लगाए हैं. या अनाधिकृत बांधकाम आगे म्हणजे कोणाचा हात आहे हा तुम्ही बघा. समोरासमोर आपल्याला दिसतात सगळं काही इथे कंट्रक्शन. मी मनोरमा नगर मध्येच राहतो. आता आमचे स्थानिक नगरसेवक आहेत ते आलेले आहेत इथे. ते मगाशी बोलत होते की आम्ही कामं केलेले वगैरे ते निर्मला नगर मनोरमा नगरमध्ये काही कामं झालेले नाही. स्वच्छता वगैरे शौचालय वगैरे बनवले पण शौचालयची निगा राखली जात नाही. कचऱ्याचे डस्टबिन अपुरे आहेत. सर्व म्हणजे ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे त्याप्रमाणे विकास केलेला नाही. नगरसेवक सांगतायत आम्ही हे केलंय ते केलंय ते फक्त सांगण्यापुरती असणार किंवा काही असणार. इथे सार्वजनिक सर्वे लोक जे जमलेले आहेत त्यांना माहिती आहे आपले प्रश्न काय आहे. ते प्रश्न एकही सुटलेला नाही आहे. वर सर्व गोष्टी सांगितल्या जातात. खाली तळागाळाला आहे तसंच असतं. तुम्ही म्हणता संडास बाथरूम नावाला बांधले जातात. तिथे पाण्याची सोय कोण करणार आहे? पंप लावले जातात पण पंपाला पाणी येईल तर माणूस यूज करेल. घरातून पाणी एक टाइम पाणी येणारा माणूस घरात किती भरून ठेवणार आहे? घरामध्ये 4-4, 8-8 जण राहणार असतात. हे पाणी किती लेणार? बाहेर संडास बाथरूमला पाणी न्यायला होत नाही आणि तिथली साफसफाई होत नाही आणि याच्यातूनच रोगराई निर्माण होते. 20 वर्ष झाली शिवसेनेची सत्ता आहे परंतु या शिवसेनेच्या नगरसेवकांनी असेल पण या इकडच्या सत्ताधाऱ्यांनी जे असेल ते साधी स्मशानभूमी सुद्धा बनवलेली नाहीये. अशा पद्धतीचा आरोप जे आहे ते लोकांनी केलेला आहे. मला सांगा ज्या पद्धतीने लोकांचं म्हणणं आहे की विकास झालेला नाहीये. तुम्ही दावा करताय वारंवार पण लोकांचं म्हणणं आहे की ते साधी स्मशानभूमी सुद्धा नाहीये. कचऱ्याचा प्रश्न आहे. नाही नाही मी माझं एकच मत असेल. आता हा प्रभाग कनेक्ट झालेला आहे पण माझा प्रभाग क्रमांक 4 जर तुम्ही बघाल तर मला वाटतं मनोरमा नगर असेल आझाद नगर असेल ब्रह्मांड असेल तर मानपाड्याची एकच स्मशानभूमी आणि तिथे लोक येतात. आता हे कुठल्या स्मशानभूमीत जातात मलाच नाही माहिती. यांनी कुठली आता स्मशानभूमी यांना गावात दिसत नाही. याच्यापूर्वी आता 10 वर्ष जी कामं झालेली आहेत जर कामच झाली नसते तर लोकांनी मला वारंवार निवडून का दिला असता हा मोठा प्रश्न आहे. मागचा त्या स्मशानभूमीचं काम आमदार संजय काकांनी पाठपुरावा केला आणि त्यांनी करून दिलेलं आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे झालेलं इथे पुन्हा एकदा श्रेयवाद जो आहे शिवसेना आणि भाजपचा श्रेयवाद हा वारंवार दिसतोय. आपण विरोधकांना विचारूया की नक्कीच हे काम शिक्षण जर असंच भांडत राहिले तर आम लोकांचं काय होणार? तुम्ही मुलांना गार्डन आहेत का इथे? लहान मुलं कुठं खेळायला जाणार ते सांगा. आमच्या इथं बाथरूमची सोय आहे. बाथरूमला दरवाजा नाही. आमच्या इथला नगरसेवक पण निवडून आला तर कधीच आमच्या इथे आला नाही चौकशी करायला. शिवसेना आणि भाजप
भाजपचा श्रेयवाद आहे, पण त्याचबरोबर लोकांची समस्या त्या सुटलेल्या नाही आहेत असं वारंवार बोलतात। आता आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना सुद्धा विचारूया की त्यांच्या श्रेयवादाची मांडणी चालू आहे, यामध्ये विकास होत नाही असं एकंदरीत चित्र आहे। याच्यामध्ये असं आहे की मगाशी सांगितलं की निर्मलानगरचे टॉयलेट त्या ठिकाणी खराब झाले, निर्मलानगरचे टॉयलेट त्या ठिकाणी खराब आहेत। स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन बघा की आपण आपली परिस्थिती अशी आहे की महानगरपालिकेने केलेला खर्च त्या ठिकाणी आहे, तर आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे। दुसरी गोष्ट म्हणजे काम ज्यावेळेस आपण श्रेय लाटण्याचा प्रयत्न कोण करत असेल की आपण आपण कुठलं आपलं वॉर्ड कुठं आणि आपण काम कुठं करतो किंवा बाकीच्या गोष्टी त्या ठिकाणी कुठं करतोय हे त्यांनी प्रत्यक्षात बघायला पाहिजे। त्या जनतेने त्या ठिकाणी सांगितलेलं जे लोकांनी त्या ठिकाणी निवडून दिलेलं, दोघांनाही निवडून दिलेलं असेल, पण सीमावाद जो आहे तो सीमावाद त्या ठिकाणी संपवला। एक गार्डन आहे, गार्डन आहे, गार्डन आहे, गार्डन आहे, गार्डन आहे, कुठल्याही प्रकारची कामं केलेली नाही। इथं एकही गार्डन नाही आहे, जी गार्डन आहे ती पण गेले कित्येक महिने कित्येक वर्ष तशीच पडलेली आहेत, सर्व अव्यवस्थितपणे कामं केलेली जात नाही आहेत। मी सांगितलं ना आमची सत्ता जरी असलं तर शिवसेना मोठ्या प्रमाणात दबावट करते आणि कुठलंही काम करता करायला गेलं तर अडथळा निर्माण करते आणि इथं विरोधी पक्ष स्वतः सत्ताधारीला मिळाले त्याच्यामुळे कामच होत नाहीयेत। म्हणून आम्ही सांगतो भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, सत्ता आली तर आम्ही सर्व काही करून दाखवू आणि हे प्रूव्ह करणार सबका साथ सबका विकास। शिवसेना नाही, माझा एकच प्रश्न आहे, इथे लोकांना राहायला जी जागा नाहीये तर तुम्ही लोकांचे घर तोडून बांधून देणार आहेत काय? गार्डन जे आहे ते तुम्ही लोकांचे घर तोडून बांधून देणार आहेत का? माझा हा प्रश्न आहे तुम्हाला। मला एक गोष्ट सांगावीशी लागते की मानपाड्यामध्ये जेव्हा आपण एंट्री मारतो, मानपाडा गाव हे मानपाड्याची साधी पेट पाटी पण तिथे लावलेली दिसत नाही, इतर ठिकाणी मानपाडा गावाचा उल्लेख हा लोकांना समजत नाही, मानपाडा गाव आहे लोकांना समजत नाही। एवढी बिकट व्यवस्था आहे, तिथे खासगी बसेस चालतात, दुर्घटना होतात, तिथे पादचारी पुलांची आवश्यकता आहे, हॉस्पिटल मध्ये किती दुर्गंधी आहे, शाळेचं आरक्षण होतं, जागा गायब झाली, शाळेचं आरक्षण, खेळाची मैदान सगळी गायब झालेली आहे, गायब झालं मैदान। सत्ताधारी नगरसेविका म्हणतात काही घर तोडून तुम्हाला उद्यानं द्यायची का? हे त्या किती अयोग्य बोलतात, त्या किती अयोग्य बोलतात। राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या काळामध्ये 2006 मध्ये हे कृष्णा पाटील कंपाऊंड वसलेलं आहे, त्या अनधिकृत घर बांधली नगरसेवकांनी कारकिर्दीत आणि ती विकली आणि ऐका आणि अनधिकृत नळ जोडणी करून दिली आहे सगळ्यांना। तर अशा प्रकारे आता लोक बोलत आहेत, आता ज्याप्रमाणे लोक बोलत आहेत की गार्डन पाहिजे, पण घरच जर अनधिकृत तिथे वसलेलं असेल तर गार्डन कसं बांधणार? आरोप करतोय सत्ताधारी, हा दावा करत राहतोय की या सगळी जी आहेत ही कामं झालेली आहेत, पण प्रत्यक्षात लोकांचं असंच म्हणणं आहे की ही कामं झालेलीच नाहीयेत, त्यामुळे आता हा लोकांचा राग मतपेटीतून व्यक्त होणार, पुन्हा एकदा इथे शिवसेनेची सत्ता येणार हे यामध्ये महत्वाचं ठरणार आहे। ठाणे कोणाचं या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा IBN लोक।